वाटणी. दोन सख्खे भाऊ पक्के वैरी झाले. बघता बघता आता ते वाटणीवर आले. 12 खणाचा वाडा 6 खणाची वाटणी केली. दोघांच्या मध्ये एक भावकीची भिंत आली. घराची एकही वीट विधवा आईच्या वाट्याला नाही आली. घराची एकही वीट विधवा आईच्या वाट्याला नाही आली. त्यांनी 12 खणासमोरच तिच्यासाठी एक झोपडी तयार केली. भांडी कुंडी जमीन जोमल्याची झाली समान वाटणी. विषय राहिला फक्त विधवा आईला कोण देणार भाकर चटणी. 8 दिवसांनी द्यायची ठरले एकाने आईसाठी भाकरी. पण भाकरीच्या बदल्यात तिने करायची त्याच्याच घरी चाकरी. दिवाळी सणासाठीही तिला कोणी नवी साडी दिली नाही. मग तिनेच 2 लुगड्यांची नवी चिंधी तयार केली. भाकर तुकड्या वाचून आईचे होऊ लागले हाल. दोघेही म्हणतात, आमचा आठवडा संपलाय काल. दोघेही म्हणतात, आमचा आठवडा संपलाय काल. शेवटी एकाने दिले मीठ, एकाने दिले पीठ. आईला अशा भिकारवाणी जगण्याचा आला खूप वीट. आईला अशा भिकारवाण्या जगण्याचा आला खूप वीट. बिचारी आई अन्नाविना तशीच झोपी गेली. बिचारी आई अन्नाविना तशीच झोपी गेली. 2 वंशाचे दिवे पण कोणालाच तिची दया नाही आली. 2 वंशाचे दिवे पण कोणालाच तिची दया नाही आली. झोपेतच मारली तिने मग मरणाला मिठी. झोपेतच मारली तिने मग मरणाला मिठी. मरणानंतरही जुंपले भांडण मैतीच्या खर्चासाठी. शेवटी गावकऱ्यांनी तिला अग्निडाव दिला. शेवटी गावकऱ्यांनी तिला अग्निडाव दिला. 2 वंशाचे दिवे पण शेवटी एकही कामी नाही आला. असे जगता जगता नातूही झाले मोठे. असे जगता जगता आता नातूही झाले मोठे. त्यांनाही प्रश्न पडला, आई बापाला ठेवावे कोठे. त्यांनीही आई बापाला आजीच्याच झोपडीत ठेवले. त्यांनीही आई बापाला आजीच्याच झोपडीत ठेवले. केलेल्या पापाचे फळ त्यांना याच जन्मी दिले. जैसी करणी वैसी भरणी. जैसी करणी वैसी भरणी ही रीतच खरी आहे. थोडा धीर धर मित्रा. थोडा धीर धर मित्रा. घोडा मैदान जवळच आहे. घोडा मैदान जवळच आहे. धन्यवाद.